तर मित्रांनो मी वर चढलो, आता सोम येते खालून. कोकम काढायला आलेलो, आता आंबच काढत आहोत. काढला का तू? नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश गोटकर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, सकाळ आम्ही कुठे जातो आहे ते पण तुम्हाला सांगतो आधी. तर आज आम्ही जातो आहे कोकम आणायला आत्याच्या बागेमध्ये, म्हणजे तिकडे धारखाली. आता तुम्ही बघितलीच असाल पहिली व्हिडिओ, म्हणजे ह्याच्या अगोदर टाकली ती. इथे गेलेली आम्ही पोहायला गेलेली कुत्तरबडीवर. त्या साईडलीच हा, म्हणजे त्या साईडूनच जायचं आहे, पण कुत्तरबडी पुढे राहिली आणि इकडे या खालच्या साईडला जायचं आहे आम्हाला, इथे धारखाली. तर तुम्हाला माहिती आहे कोकमाचा उपयोग आपल्याला कशासाठी होतो? उसरी करण्यासाठी. अजून कच्चे कोकमांचं पण केली जाते ना रे उसरी. कच्चे कोकम पण विकतात आणि त्याचा ज्यूस पण बनवला जातो कोकमाचा. असे भरपूर काय उपयोग आहेत, तर आपल्याला 2-3च माहिती आहेत. तर आता आम्ही आज तुम्हाला कोकमाची व्हिडिओ बघायला भेटेल आणि आमच्या आत्याचा कंपाऊंड बघायला भेटेल. कधी दाखवला नव्हता मी व्हिडिओमध्ये. आणि माझ्या बरोबर आहे सोम, आत्या पाठीकडून येणार आहे. तुम्ही पाहू शकता काजूला कसंही घातलेलं आहे बाजूने कुंपण, हात कोण शिरायला नको म्हणून. हा गेट आहे आत्याच्या कंपाऊंडचा. कवाडी नाही कर लावत ह्याला. काजू बिया आहेत का नाही पुढे दिसत नाही त्या. मित्रांनो आधी पहिला पुढे आंबे काढायचे. मित्रांनो ह्याच्यावर पुढे आंबे काढायचे आहेत, नंतर मग जाऊ खाली कोकम काढाय. मोठा होता ना हा जरा, कधी तुटलेला मी बोलला, तरी पण हा मोठा होता. छोटा कसा काय झाला एवढा? जाऊ दे, त्याला नाही काढायची आधी, ह्याला काढूया. काय वर चालेल कडका एक साईड वर नको करू, लेन्सवर उडल. काय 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 उडल आपण तयार. कुठला हा? घे कुरकाव. मग गाठ बांध. कुरकाव घे, कुरकाव घे. हाय काय सांगला? हे पण भाजी बघ ते पण नाही मिळणार वेलाली तर ते कातकऱ्या पण बघू ते ह्याला घेऊन देतात ना. आता हा पीक काय आहे बघ. पिकलेला नाही तो. मला वाटलं काय
उडाला काय माता भीतीने चढायला इंचीवर तर बघ कुठे गेली. मग इकडून काय जायची गरज होती. खायला नको रटकाव, तो तुटाय झालाय. डोळ्यात उडेल. आपण काढ समोरचा. आपण आणि हा बघ एक आणि नाही पोचत रे. अब हा एक गुरकावने पाड्यात खराब होतील. पुढे ये, नको काय. येऊ. हा. आहे, आहे. तुझ्या हातात येऊ. हा ना? आई गं, दोन काय मोडलं लय जोर झाली तिची. एवढी जड झाली. लाल वाला ना शिशी. हा तोच. आई गं, काय दिसत संभाळ तू. हागे जाऊ. आणि बरी पुढं. कुडाला डोल्यात. हागे. ओमला काय आंब समजत नाही हा बा, हा कुठलं काढायचं ते तयार. तर हा बघ एक आहे आंबा. ए बोल तरी. हा हा पण काढ. थांब पिशवी बघ कशी केला नाही. एक माता सोडायची तो पण घेतला नाही म्हणून कशी लांब. तू हा काढा दे बघ. आपण काय आहे थांबलो. आवला ना. तो पण काढ. आई तू खायला पाहिजे बरोबर उभा राहशील तर भेटेल. पिशवी काढतो त्या हाताला घेतो. खालती देऊ पहिला आम्ही कोकम काढायला आलेलो आणि आता आंबच काढत आहोत. काढला का तू. थांब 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 मला येऊ दे. इथं टाकशील तू. अजून राहू दे आता. उतर. हो उतर. एवढे भेटले आंबे. 2 डझन असतील ना हे. 2 डझन जास्त असतील. कोकम कशात काढायचं मग. पिशवी फाटली आहे ना ही. कुठे गेली ती. मी घेऊन येतो तो हे बारक्या पिशव्याच्या. चालेल. तोपर्यंत मी काय हे वरनं पडतील ना. तू उतर खाली आता. उतर बदल. गरकू घेतले. तर मित्रांनो आंबे आता काढून झाले. आलेलो कोकमासाठी. तर आता कोकमी येऊ. आत्या घेऊन झाली गेली आता आंबे. परत येतच ना तू आत्या. बस आता उंब काय लागते इकडून. डोल्यावर येतात किरण ते. तर जाऊया कोकमीवर. मित्रांनो हा सोम आहे ना कुठनं जालीतून येते काय माहित. अरे गरकू पडली. चल लवकर लवकर. तर मित्रांनो हा एक कोकमीचं झाड. तर बघा त्याचा वरचा शेंडा तुटलेला आहे नाही रे. वादलात 2020च्या. त्याचा वरचा शेंडा होता तो उडून गेला म्हणजे तुटला. हे बघा कोकम आहेत वरती.
इथंच भेटलं कोक. खा ना मग. मी साल कोण खाल चाल ना जात. मीठ लावून खायची. तर मित्रांनो ही कोकमीची पानं असतात ना, सोम तू कधी खाल्लीस का नाही? ले. तर आम्ही मीठ आणि किंवा चटणी घ्यायची, जास्त करून चटणीच घ्यायची. चटणी घ्यायची आणि फासायची याला. ज्या प्रकारे आपण चुना लावतो ना पानाला तसाच खायची. मस्त लागतात एकदम. तर आम्ही खातो आहोत पानं अजून पण. लहानपणीची एक आठवण आहे आमची. मित्रांनो आता पहिला मी करतोय, नंतर मग सोम पाठीतून चढेल. चढून चढ तुझ्या माझी कसं पण. कडकुली तसा तुझी आली नको. राहू दे. अडकव कुठे पण. तर मित्रांनो मी वर चढलो. आता सोम येते खालून. बरोबर सर. मित्रांनो मला पण व्हिडिओ काढताना काढावे लागतील. सोम तर एकटा काढू शकत नाही. हे घे धर हातात नाही. एक एक घे टाक आतमध्ये. हलवू काय? हलवायचे नाही ते फुटतात खाली. बरोबर नीट राहा. ह्या साईडला पण आहेत कोकम भरपूर आहेत, पण ते काढायला कसं भेटतील व्हिडिओ काढताना ते आधी बघतोय. ते दोन आहेत. हे दोन नाही 3 असतील मला वाटतं. ते गेला रे एक. इकडे काय छोटे छोटे आहेत रे. धर. हे बघा ह्या साईडला आहेत. काढायला भेटतील. ते बघा त्या साईडला पण गुरकावची जरूरत नाही. धर. त्या साईडला आहेत कोकम. धर रे. पिशवी वर ठेवली. बरोबर चढ वर. गुरका घ्यायला ती गुरकाला राहू दे ना. तिला काय गरज आहे तिची. तिकडे पण आहेत. मग काढशील तिच्यानी हं. तरच घे वर, नाही तर कुठे तिला मध्ये अडचण.
ये लवकर ये वर. दे तुझ्याकडे दिले दिलीस ना बरं. काय तू पण का पियालाच काय. नाही नाही कमीच. तर मित्रांनो दाखव रे किती भेटले दाखव. हो थोडेच भेटले कोकम. त्या दिवशी किती गोण्या नेले तुम्ही काढून. एकटी कोणावर नाही. आणि अजून कच्चे पण पूर्ण काढले यांनी. त्याच्यामुळे हिच्यावर काय एवढे भेटले नाही. आहेत पण वतांबीला आहेत. वतांबीला म्हणजे एकदम ह्या फांदी नाहीत असायचे एकदम खास. तर मित्रांनो हा आहे दुसरा कोकमीचा झाड. 2 आहेत ना रे ते. तर बघा हा बोलतोय 5-10 दिवस अगोदर आम्ही आलेलो. अरे बघा हे आता कोणीतरी नेलेले आहेत. आता म्हणजे काल किंवा परवाच्या दिवशी कोणतरी झोडपून नेला ना कोकम. सर्व खाली पडलेले पण आहेत. पडलेले उचल. हा एक कोकमीचं झाड आणि एक बाजूचं. आणि पूर्ण कच्चे पण कोकम काढून नेले त्या दिवशी. कच्चे कोकम काढून त्यांना सुकवतात आणि विकतात. मग कापून कापावी लागते त्यांना. कापूनच सुकवत घातले ना तुम्ही सर्व का डायरेक्ट विकून टाकले कोणाला. अशी आडवी गेले आणि सरळ उभी गेले. ही बघ तिथं पण शेंडा तुटला ना रे वरचा. घरकून काढतोय कुठे आहे. आता पाडला यांनी. एक पडला अजून. चल ये. कुणीतरी नेले अगोदर चोरून. आणि 2 अजून तो एक अजून बाई. हा एक इथं आहे. चल कुठे गेले. लक्ष पण नाही तुझ्या. अगोदर कुणीतरी झोडपून नेलेले आहे याला हा कोकमीला. आणि नेल्यानंतर पण कुणीतरी नेलेच. मित्रांनो एवढेच कोकम भेटले. त्यातला पण एक मी खातोय. हे मी 2 खातो. तू एक घे खायला. मगाशी 3 खाल्ले. ते 3 झाडावर बसून. तर मित्रांनो आपल्याला कोकम काय भेटले नाही पण आंबे भेटले. ते माकडने काय एवढे पाळले बिळले नव्हते. 4-5 पाळलेले आणि बाकी आंबे काढले आम्ही. आंबे काढायला नव्हते आलेलो आम्ही खास म्हणजे कोकम काढायला आलेलो. पण हत्यामध्ये आंबे पण काढायचे आहेत. मग काढले आंबे आणि नंतर मग हे बघा कोकम आपल्याला थोडेच भेटले. अगोदर सोमीने नेलेत काढून. त्याच्यामध्ये काय एवढा काही नाही पडत. आता कुणी नेले ते नेले येतात चोरून. लोकांनी त्यांच्याकडे कोकम नाही त्यांनी नेले काढून. हे सर्व झोडून ठेवलेलं आहे इकडे. खाली पडलेलं बघितलंच असाल तुम्ही आता. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ते आवर्जून कळवा. आणि कोकमाला तुमच्या इकडे काय बोलतात ते पण आम्हाला कमेंट करून कळवा. कारण का काही ठिकाणी रतांबी बोलतात ना रे. तर ते पण कळवा. आणि कोकमाचा उपयोग कशासाठी होतो ते पण आम्हाला कळवा. आम्हाला फक्त 2च माहिती आहेत. ज्यूस बनवण्यासाठी आणि आपलं उसरी तेवढंच माहिती आहे. जेवढं तुम्हाला माहिती असेल तेवढं आम्हाला कमेंट करून कळवा. आणि आता आपल्याला कोकम काही थोडीच भेटले. घाम्याला पण भरला नाही तो. दाखव रे जरा. उभा राहा ना. हे बघा एवढेच भेटले. तर आता आपल्याला व्हिडिओ इथे थांबवायचे आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि जे नवीन असेल आपल्या चॅनल त्यांनी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा. तर मित्रांनो अशाच नवीन व्हिडिओमध्ये परत भेटू. तोपर्यंत टाटा बाय बाय. टाटा केला.
तर आता इथे थांबूया.